नमस्कार, मी शेखर सिंग, जिल्हाधिकारी सतारा। आपलं सतारा जिल्ह्यामध्ये आपण सर्व बघतातच आहोत, सप्टेंबरमध्ये फर्स्ट सेकंड वीकमध्ये आपल्याकडे एक केसेसचा सर्ज आला होता। केसेसचा सर्ज आल्यानंतर पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याच्या नंतर आपलं केसेस थोडा ऑन डिक्लाईनवर होते आणि आता ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी केसेस कमी झालेले आहे। सद्यस्थितीत जी आपली परिस्थिती आहे, आपली पॉझिटिव्हिटी 16 ते 17% डेली पॉझिटिव्हिटी आलेली आहे। जरी आपली टोटल ओव्हरऑल पॉझिटिव्हिटी अजून जास्त असतील, पण डेली पॉझिटिव्हिटी 16 ते 17% आपण आहोत। त्याच्या व्यतिरिक्त डेली जे आपले केसेस आहे 200 ते 250 आपले दरम्यान केसेस येतात। आता याची जर आपण तुलना सप्टेंबर पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याच्या केसेस वरून केली तर ते असं लक्षात येईल की तेव्हाचे केसेस आणि आत्ताचे केसेस ऑलमोस्ट 1/4 झालेले। म्हणजे तेव्हाचे जे केसेस 900 ते 1000 दरम्यान होते ते आज 200 ते 250 दरम्यान आहे। याच्या आधी पण मी आपल्या जिल्ह्याचे लोकांना सचेत केला होता। आता हे जे आपला संपूर्ण जे कमी आता जे आपला आला आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली माझा कुटुंब माझी जबाबदारी आपण जवळपास सप्टेंबरचे दुसऱ्या आठवड्यापासून राबवतो आहे। आपण 14 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर आपला पहिला टप्पा पहिली फेरी होती, त्याच्यानंतर 14 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर आपली दुसरी फेरी झाली आणि बऱ्यापैकी आपली त्या कार्यक्रमाची फलश्रुती आपण म्हणू शकतो की आपल्या केसेसमध्ये डिक्लाईन आहे। आता असं दिसतं आहे की सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, पण आपल्या सर्वांना एक खूप एक महत्त्वपूर्ण गोष्टी समजून घेण्याची गरज आहे की हा जे व्हायरसचा जे प्रवास आहे किंवा व्हायरसचा हे जे संपूर्ण आपला आपण म्हणू शकतो जे ग्राफ आहे तो वर जाऊन खाली येणे आणि कदाचित थोडा पुढे वर जाणे किंवा जास्त वर जाणे, आणि हे आपल्याला लक्षात येऊ शकतं आहे आज रोजी फ्रान्समध्ये, UK-मध्ये, स्पेनमध्ये, संपूर्ण युरोपमध्ये आणि अमेरिकामध्ये, जे आपण जे आता सायंटिस्ट ज्याला दुसरी लाट किंवा सेकंड वेव्ह जे म्हणतात ते आता आज रोजी युरोपमध्ये सुरू आहे। युरोपची परिस्थिती अशी आहे की फ्रान्समध्ये पहिली लाटमध्ये जेवढे केसेस कधीच दिवसाला आले नाही, म्हणजे जवळपास 50,000 केसेस दर दिवशी फ्रान्समध्ये सद्यस्थितीत सुरू आहे। आणि पहिली लाट जेव्हा त्यांच्याकडे आली अप्रैल मई जून वगैरेमध्ये तेव्हासुद्धा एवढे केसेस त्यांच्याकडे कधीच आले नाही आणि तीच परिस्थिती संपूर्ण युरोपची सुद्धा आहे। आज रोजी युरोपमध्ये जवळपास डेलीचे मला वाटते 1.5 ते 2 लाख केसेस डेलीचे येत आहे। याचा सांगण्याचा माझा काय अर्थ आहे, सांगण्याचा माझा एवढाच अर्थ आहे, एवढाच हेतू आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा राज्यामध्ये सुद्धा किंवा भारतामध्ये ओव्हरऑल आता आपला एक दिवाळीचा सण येत आहे। दिवाळीचा सण आपल्यासाठी सर्वांच्यासाठी वर्षाचा एक खूप महत्त्वपूर्ण सण आहे, खूप महत्त्वपूर्ण असा वेळ आहे। ज्या ठिकाणी लोक घराचे बाहेर पडतात, मार्केटमध्ये राहतात, खरेदीवर भर असतो, आपला फेस्टिव्ह मूडमध्ये सर्व असतात, पण तो सर्व करताना आणि ते आपला जवळपास आपण म्हणू शकतो की आपला गणपतीपासूनच सर्व सणाचा आपला जे संपूर्ण बुके आहे तो सुरू होतो आहे। आणि नंतर आता नवरात्रे गेले, दशहरा गेला, आता पुढे दिवाळी आहे। आता ज्या प्रमाणात मी मार्केटमध्ये गर्दी बघतो आहे, ज्या प्रमाणात काही ठिकाणी दुकानांमध्ये लोक सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाही, काही ठिकाणी आम्ही फाईन करतो पण 100% ठिकाणी आम्हीसुद्धा फाईन करू शकत नाही किंवा 100% ठिकाणी आम्हीसुद्धा पोहोचू शकत नाही। दुकानमध्ये खरेदी करताना लोक मास्कचा वापर करत नाही, रोडवर एकमेकांशी गप्पा मारताना मास्कचा वापर करत नाही किंवा इतर ठिकाणी आपला हँड वॉश, हँड हायजीन काही ठेवत नाही। तर माझ्या सर्वांना, तुम्हाला सताऱ्याच्या जिल्हावासियांना माझे सर्वांना विनंती आहे, थोडा तुम्हाला खबरदारसुद्धा मला करायचा आहे की जर आपण आत्ता खबरदारी घेतली नाही, मी माझे मागची व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तुम्हाला जर आता वाटत असेल की खूप खबरदारी आपण 7-8 महिन्यापासून घेतली आहे, आत्ता काही खबरदारी घ्यायची गरज नाही, केसेस आत्ता कमी येत आहे, खूप काही टेन्शन घ्यायची गरज नाही, तर तसा काही मुद्दा नाही आहे। टेन्शन घ्यायची नाही 100% आहे, खूप घाबरून जायचं नाही 100% आहे, पॅनिक करायचं नाही 100% आहे, पण त्याच मानाने काळजी घेणंसुद्धा तुमची जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे। आणि त्यालाच आपण एक घोषवाक्य जे आपला माझा कुटुंब माझी जबाबदारीमध्ये ह्याच घोषवाक्य आपण दिला होता की सर्वांनी स्वतःची जबाबदारी घेतली पाहिजे। तर काही प्रमाणात काही लोकांनी तो समजला आहे पण 100% लोकांनी अजून ती गोष्टी समजून घेतलेली नाही। म्हणूनच माझा तुम्हाला सर्वांना परत एकदा माझी कडकडीची तुम्हाला सर्वांना विनंती राहील की आपण तीनच प्रामुख्याने गोष्टी आहे जे आम्ही तुम्हाला फॉलो करायला सांगतो आहे, त्याच्या पलीकडे जाऊन सद्यस्थितीत मी तुम्हाला खूप काही फॉलो करायला सांगत नाही। पहिली गोष्ट आहे मास्कचा वापर।
कृपया करून मास्कचा योग्य वापर करा. आता मला वाटते मलाच हे सांगून सांगून जवळपास माझी 20th किंवा 30th व्हिडिओ असेल ज्याच्यामध्ये मी मास्कचा वापर करा, योग्य वापर करा, मास्क एकमेकांशी बोलताना तोंडावरून खाली करू नका किंवा नाकाचे खाली ठेवू नका असा मी भरपूर वेळा सांगितलं आहे. इतर पण व्हिडिओज आणि मेसेजिंगच्या मार्फत सांगितलं आहे, तरी पण अजून लोक मास्क वापरला लाईटली घेत आहे. तुमच्याकडे कापडचा मास्क असेल कापडचा मास्क वापरा, तुमच्याकडे 3-ply मास्क असेल 3-ply मास्क वापरा, इतर काही आपला सर्जिकल मास्क असेल सर्जिकल मास्क वापरा, पण मास्क वापर करणे, त्याचा योग्य वापर करणे, आणि घराचे बाहेर पडले की मास्क 100% तुमचे नाक आणि तोंडचे खाली आला नाही पाहिजे ही जबाबदारी घेणे तुमच्याच हातामध्ये आहे. मी तुमच्यासाठी मास्कचा वापर करू शकत नाही, मास्कचा वापर सर्वांना स्वतःने करावाच लागेल. दुसरा मुद्दा, बाहेर जाताना सोशल डिस्टन्सिंग पाळा. एक एक गाडीमध्ये 4-4, 5-5, 6-6 लोक एकत्रित ट्रॅव्हल करणे, गर्दी करणे, दुकानात गर्दी करणे, तुम्हाला एखाद्या दुकानमध्ये वाटतं गर्दी आहे तुम्हाला एंट्रीच नाही केली पाहिजे, किंवा असा वेळी जायला पाहिजे ज्यावेळी तुम्हाला वाटते गर्दी कमी होणार आहे, आणि तुम्ही दुकानमध्ये गेले गर्दी जास्त दिसली तर दुकानदारांना सांगितलं पाहिजे की तुमची दुकानाची गर्दीला कमी करा. आम्ही दुकानदारांना सर्वांना सांगितलं की त्यांच्या दुकानामध्ये जर गर्दी जास्त असेल तर आम्ही त्यांना फाईन करणार आहे. काही प्रमाणात आपण फाईनसुद्धा करतो आहे, पण परत मी सांगतो 100% ठिकाणी आम्ही फाईन नाही करू शकत. तर सोशल डिस्टन्सिंग पाळणे, सामाजिक अंतर ठेवणे, ते दुसरा घोषवाक्य किंवा दुसरा माझा मेसेज आहे. अगेन काही मी नवीन सांगत नाही, तीच जुनी गोष्ट सांगतो आहे, तरी पण ते मला वाटते असा परत सांगून घेणं माझे कर्तव्य, माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि तिसरं गोष्टी, तुमचा हँड हायजीन, घराचे बाहेर पडल्यानंतर घरामध्ये आल्यानंतर हँड वॉश केला पाहिजे. बाहेर तुमच्याकडे जर सॅनिटायझरची बॉटल तुम्ही ठेवू शकतात, सॅनिटायझरचा मध्येमध्ये वापर केला पाहिजे. सॅनिटायझर नसेल, एक साधा साबून असेल, तर पाणी आणि साबणाने तुमचे हात धुवा. घरामध्ये आल्यानंतर संध्याकाळी किंवा कधी पण 100% आंघोळ केला पाहिजे, हात धुतले पाहिजे, हँड हायजीन ठेवली पाहिजे. जे तुमचे बाहेर फिरून आलेले कापड आहे त्यांना व्यवस्थित धुतला पाहिजे, घराची स्वच्छता ठेवलं पाहिजे, घराच्या आजूबाजूची परिसराची स्वच्छता ठेवली पाहिजे. तर हे 3 खूप काही अवघड गोष्टी नाही आहे, तरी पण आपल्यापैकीच आपले जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याचे बाहेर अजून असे लोक आहे ज्यांना अजून कदाचित याची सिरियसनेस कळाली नाही आहे. तर तुम्हाला सर्वांना माझी विनंती राहील की आता याचे पुढे आपल्याला आपली कंबर कसून घेण्याची खूप आणखी गरज आहे. जर तुम्हाला आता वाटत असेल हा आपला कसा आहे मॅरेथॉनसारखा आहे, असा 100 मीटरचा स्प्रिंट नाही आहे की आपण धावलो 1-2 महिना आणि झालं. जेव्हापर्यंत वॅक्सिन येत नाही, जेव्हापर्यंत आपलं ट्रीटमेंट फायनल होत नाही, आणि वॅक्सिन आल्यानंतरसुद्धा एकदा वॅक्सिन फायनल झाली की तो प्रत्येक माणसाला द्यायलासुद्धा किमान आपल्याला 1 वर्ष जाणार आहे. तर तुम्ही असा म्हणजे गफलतमध्ये राहू नका की जनवरीमध्ये वॅक्सिन येईल, फरवरी येईल तर येईल, मला काय सांगता येत नाही, कदाचित डिसेंबरमध्येसुद्धा येईल, पण तो आल्यानंतरसुद्धा त्याचा प्रोडक्शन, त्याचं डिस्ट्रीब्युशन शेवटचे माणसांपर्यंत पोहोचण्यामध्ये 100% आपला 100 कोटीचा देश आहे, तर आपल्याला किमान 1 वर्ष, 6 महिने ते 1 वर्ष तरी लागणार आहे. तर माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की आपल्या व्हायरसच्या विरुद्ध आपला जे लढा आहे ही आपली मॅरेथॉन आहे, ही 100 मीटरचा स्प्रिंट नाही आहे की आपण धावलो आणि नंतर बस झाला. आपला मॅरेथॉन आहे, सतत तेच काम करत राहायचं जे आपण सतत आता 7-8 महिन्यापासून सांगतो आहे. आणि 3 गोष्टी मी सांगतो आहे, मास्कचा योग्य वापर, हँड हायजीन, हँड सॅनिटेशन फॉलो करणं, हात धुतणे, आणि तिसरं तुमचं सामाजिक अंतर ठेवणे. जर तुम्ही हे 3 गोष्टी केली तर व्हायरस इन्फेक्शनच्या, कोविड व्हायरस इन्फेक्शनची प्रॉबिबिलिटी तुम्ही अगदी खूप मिनिमाइज करू शकता, ते 100% आहे. आणि याच्या व्यतिरिक्त, याच्या सद्यस्थितीत तर काही वॅक्सिन नाही, हीच 3 गोष्टी याचे वॅक्सिन आहे असंच तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही सर्व तुमची काळजी घेणार, तुमच्या परिवाराची, कुटुंबाची काळजी घेणार, तुमच्या आजूबाजूच्या लोकांची काळजी घेणार, एवढीच माझी अपेक्षा आहे. पुढचा दिवाळीचा सण आहे, संपूर्ण ओव्हरऑल फेस्टिव्हिटी आहे, लोकांनासुद्धा वाटतं आहे की एवढे महिने झाले आपण काही मागे पण काही सण सेलिब्रेट केले नाही. पण जसा मी सांगतो आहे, सण तर सेलिब्रेट करा, पण तो सण सेलिब्रेट करताना तुमची हे जे आम्ही काळजी घ्यायला सांगतो आहे ते विसरू नका. मार्केटमध्ये गर्दी करू नका, आणि कमीत कमी तुमचा कसा घराच्या बाहेर वावर होऊ शकतो तो सर्वांनी बघून घेण्याची गरज आहे. धन्यवाद.